भीमाशंकर परिसरातील पाबेगावात पाणी शिरण्याची परिस्थिती निर्माण झाली असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गेली 8 दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे भीमा नदीला पूर येत आहे. मागील 2 दिवसांपासून या परिसरात अतिवृष्टी झाली आहे, त्यामुळे आलेल्या पुराचे पाणी गावात घुसण्याची स्थिती निर्माण झाली आहे. पाबेगावात जाणारा रस्ता देखील बंद झाला आहे. खेड तालुक्यातील पाबेगावाजवळील पुलकम बंधाऱ्यात उन्हाळ्यात पाणीसाठा केला जातो. बंधाऱ्याला लावलेले ढापे पावसाळ्यापूर्वी काढण्यात येतात, त्यामुळे नदीचा प्रवाह सुरळीत होतो. यावर्षी प्रशासनाने पुलाच्या खालील 2 थराचे ढापे काढले नसल्याने भीमा नदीला पूर आला.